नमस्कार, मी सोनाली. आपण पाहता जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. धनगर समाजाच्या आरक्षणाकरिता येत्या 11 डिसेंबरला नागपूर हिवाळी अधिवेशनावर मल्हार क्रांतीचा महामोर्चा. भाजपाचे ज्येष्ठ नेते यशवंत सिन्हा यांनी अकोल्यात पुकारलेल्या शेतकरी आंदोलनाला आले यश. अखेर सरकार झुकले शेतकऱ्यांपुढे. येत्या 8 दिवसात नितीन आगे प्रकरणी सरकारने उच्च न्यायालयात अपील दाखल करावे, अन्यथा राज्यभरात व्यापक आंदोलन छेडण्याचा मुंगेकर यांचा इशारा. चेंबूरच्या सिटी एस कॉलेज ऑफ आर्किटेक्चरच्या आर्किनोव्हा 2017 फेजची सुरुवात. सलग 3 दिवस चालणाऱ्या या फेजचे हे 4थे वर्ष. आणि यंदाचा मिसेस नवी मुंबई फॅशन शो 25 डिसेंबर रोजी वाशी येथील सिडकोच्या सभागृहात होणार संपन्न. चेंबूर येथील सिटी एस कॉलेज ऑफ आर्किटेक्चरच्या आर्किनोव्हा 2017 या फेजची सुरुवात झाली. मागील 3 वर्षांपासून सुरू असलेल्या या फेजचे यंदाचे हे 4थे वर्ष. हा फेज सलग 3 दिवसांचा असून आर्किटेक्चरचे विद्यार्थी हे या फेजचे आयोजन करतात. चेंबूरच्या आचार्य कॉलेजमध्ये या आर्किनोव्हा फेज 2017 आयोजन करण्यात आले. कॉलेजमध्ये आर्किटेक्चरच्या विद्यार्थ्यांनी या फेजचे आयोजन केले. आर्किनोव्हा हा फेज 3 दिवसाचा असून यामध्ये मुलांकरिता विविध उपक्रम राबवले जातात. या फेजचे यंदाचे हे 4थे वर्ष. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कला या समजतात, त्यामुळे दरवर्षी या फेजचे आयोजन केले जात असल्याचं सी टी ई एस कॉलेज ऑफ आर्किटेक्चरचे प्राचार्य अनिल नागरत यांनी यावेळी सांगितले. सी टी एस कॉलेज ऑफ आर्किटेक्चर स्टार्टेड इन 2014. दिस इज आवर 4थ इयर. अँड आर्किटेक्चर ॲज प्रोफेसर गर्ग जस्ट सेड इज अ फील्ड विच इज कवरिंग ऑल डिसिप्लिन्स. सो वी हॅव आर्ट, सायन्सेस अँड ह्युमॅनिटीज. सो here the students are trained to excel in all areas, and the fest is a very important part because that's where they get a chance to exhibit their academic work, they get a chance to prepare the exhibition, they make exhibitions, they get interested in editorial work, they bring out a magazine, and they have a cultural show. They are very talented, our students of architecture, and we are going to have a great show in the next day after tomorrow. There'll be sports activities, there'll be quizzes, there'll be workshops. So we'll be having more lectures by eminent architects. So we give them a variety of experiences in this fest. So this is one of the things which they look forward to. Every year in December we have a 3-day arc fest. आर्किनोव्हा या फेस्टच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांनी प्रदर्शन तयार केले. या प्रदर्शनाचे उद्घाटन काउन्सिल ऑफ आर्किटेक्चरचे उपाध्यक्ष विजय गर्ग यांच्या हस्ते करण्यात आले. विजय गर्ग यांनी विद्यार्थ्यांचे प्रदर्शन बघून त्यांचे कौतुक केले. एक्झिबिशन इज व्हेरी गुड, दे हॅव डन व्हेरी गुड वर्क, अँड आय फील दॅट वर्क शुड बी डॉक्युमेंटेड फॉर द फ्युचर स्टुडंट्स सो दॅट दे गेट इन्स्पायर्ड वॉट इज डन बाय देअर सिनियर्स अँड दे कॅन डू इवन बेटर. And the way they explained is very good. I think they are doing a good job and they should continue to do better. Vijay Garg yani yaves council of architecture che bhavishyatil upakram sangat te kasha prakare upayogi padtil he sangitle. tyaj barobar bhavishyat mulansathi hi apan vividha upakram rabavnar asyacha hi tanni yaves spasht kele. See, council of architecture want to make a architectural education more popular, more people centric. Because what is important is education should become people centric, the jo logon ki zarurat hai usko pura kar sake. Aisa we want to do whatever teach architectural students what the people of this country need, and because the architecture is one profession which has to be city and center specific, that we are developing a new curriculum which is encouraging students. We are creating more opportunity for students to participate in various international competition. We are trying to open the education system to be making more user specific, more international in nature, so that people who want to take higher education abroad they are more adaptable and more flexible, and at the same time they are able to serve in this country. Yendachi theme hi Indian ethos asun mulanni hi theme lakshat gheunach sampurna fest che ayojan kele hote. विशेष म्हणजे या कॉलेजमधील विद्यार्थ्यांच्या कौशल्यामुळे या कॉलेजमधील काही विद्यार्थी ॲन्युअल नासा कॉन्व्हेन्शनमध्ये निवडले गेलेत.
आमचा फेस्ट आर्किनोवाची तयारी आम्ही खूप आधीपासून चालू करतो, 3 महिन्यापूर्वी तरी तयारी चालू करतो, कारण ह्या फेस्टची तयारी करण्यासाठी आम्हाला खूप लोकांची गरज पडते. आमची फॅकल्टीसुद्धा आम्हाला ह्यात मदत करते. त्याचाच एक मोठा भाग हा एक्झिबिशन असतो. ह्या एक्झिबिशनमध्ये आम्ही जे वर्षभर काम करतो आमच्या करिक्युलममधलं, ते अख्खं काम आम्ही ह्या एक्झिबिशनमध्ये दाखवतो. ह्या फेस्टची ह्या वर्षाची थीम होती इंडियन इथॉस. इंडियन इथॉस म्हणजे आम्हाला बॅक टू द रूट्स असा आमचा टॅगलाईन होता. ह्या बॅक टू द रूट्ससाठी आम्ही प्रयत्न केला की आपलं भारतीय जे कल्चर आहे ते कल्चर आपल्या एक्झिबिशन, आमच्या फेस्टमध्ये आणि अख्ख्या फेस्टमध्ये कसं दिसेल ह्याचा प्रयत्न आम्ही जास्त करायचा प्रयत्न केला. तरी आम्हाला म्हणजे आम्ही हे इन्स्टॉलेशन तयार केलं, माझ्याबरोबर अजून 4 जणं होती तरी टीममध्ये. पूर्ण इन्स्टॉलेशन बनवायला तरी आम्हाला 2 दिवस लागले. हे पूर्ण पेपर रोल्स आणून कट करून सॉमशन, म्हणजे आमच्याकडे हे पण आहे कार्पेंट्री वर्कशॉप, तर त्याच्यातून कापून आणि पूर्ण LED लाईट्स बीट लावून तरी आम्हाला 2 दिवस लागले पुण्याच्यामध्ये. मी नासाचा यावर्षीचा युनिट डेजिग्नी आहे कॉलेजसाठी. नासा हे नॅशनल असोसिएशन ऑफ स्टुडंट्स ऑफ आर्किटेक्चर आहे. ॲन्युअल नासा डिझाईन कॉम्पिटिशन आणि इंडस्ट्रियल डिझाईन कॉम्पिटिशनमध्ये आम्ही शॉर्टलिस्ट झालो आहोत. तर ॲन्युअल नासा डिझाईन कॉम्पिटिशनमध्ये आम्ही टॉप 100 आलेलो आहोत आणि त्यामुळे आम्हाला एक ॲन्युअल नासा कन्व्हेन्शनमध्ये आम्ही सिलेक्ट झालो. एकंदरीतच आर्किनोवा 2017 या कार्यक्रमासाठी आर्किटेक्चरचे विद्यार्थी हे अतोनात मेहनत घेतात आणि त्यांच्या या मेहनतीचे फळ हे आर्किनोवा 2017 या फेस्टच्या 3 दिवसात कळते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या या परिश्रमामुळेच दरवर्षी हा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडतो. स्टुडंट्स का रिस्पॉन्स तो बहुत अच्छा है. आपने देखा होगा कितनी लगाव से सब कुछ कर रहे हैं. एग्जिबिशन द क्वालिटी ऑफ द एग्जिबिट्स द वे दे प्रेजेंटेड इट इज वेरी गुड एंड इफ यू आर हियर फॉर सम मोर टाइम यू विल सी हाउ दे टेक पार्ट इन ऑल द अदर एक्टिविटीज. दे आर एक्सट्रीमली एन्थुसियास्टिक, extremely talented. कॅमेरामॅन मसूद अहमद सह कीर्ती पवार, जनादेश उत्तम वाणी करिता.